ते काय हिंदी सांग हिंदी. मकवा नाही आमच्याकडे इधर से आया हूँ इधर से आया हूँ श्याम का वो राणे साहब है ना उसका काम करता हूँ मैं और उसका बड़ा बड़ा आम है ना उधर वो आम रखता करता हूँ मैं बड़ा है बड़ा बड़ा क्या करने का क्या है अरे असं आडवर आडवर होने का करने का क्या करने का है आड़ा झोपने का मेरे को ये आड़ा टेढ़ा कुछ नहीं जमे ये बड़ा आम है बहुत बड़ा अरे बाबा मेरे को नहीं जमेगा ये इधर करेगा मैं जमेगा काम करने का क्या है लड़की को पकड़ने का है मावशे आपण त्या भारी दिसते. या लोकचा माझा बघू नको तू. माझा लोकचा बघू नको. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या शिमगोत्सव विशेष भागात मी विनय गाडीवकर आणि मुकेश गाडी आपले खूप खूप स्वागत करतो. तर आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, आमची प्रॅक्टिस जोरात चालू होती आणि तीच तोडकी मुडकी प्रॅक्टिस करून आता आम्ही चाललो आहोत देवळात.
अगं हे राधा मावशी, अगं हे राधा मावशी, काय करत होती तितका वेळ? काम होतं घरी. आणि ही चंद्रा पण आली की नाही? मग आज मथुरेचा बाजार आहे, दही दूध काढून ठेवलंय. मग जाऊया ना? हो हो. मग चला. आपल्याकडे कोणतरी पाहिजे ना. ती मागच्या वेळीची आपली नंदा मावशी आहे का बघायला पाहिजे. चला. अगं हे नंदा मावशी, ती कुठेतरी पाणी तापवत बसली असते. अगं हे नंदा मावशी, अगं आज मथुरेचा बाजार आहे, तेव्हा दही दूध तूप लोणी आम्ही काढून ठेवलंय. जाऊया ना? जाऊया. मग आमच्या बरोबर कोणतरी मोठं म्हणून तुला हाक मारली. तुला जमेल ना? ती काजीची वाट माहिती आहे ना? आम्हाला काही माहिती नाही. मग चल. चल पुढे. चला तोपर्यंत चला. ते चंद्राला जरा सांभाळून गेला. तिथं मधी गेलं. मेळा मथुरेच्या बाजारात चालला. तर त्यांना सुद्धा धडा शिकवला पाहिजे. आणि आपल्या पेन्या सुदामा यांना सुद्धा गर्व झाला आहे, त्यांचा सुद्धा गर्व सुद्धा हरण केला पाहिजे. तेव्हा पेंद्याचा प्रथम हात मारूया. पेंद्या, अरे हे पेंद्या, पेंद्या, एवढा वेळ काय करत होता? अरे काजीत गेलो. काय करायला? पांढरा खाव. तुला आता एक मोठं काम द्यायचं आहे. एवढा मोठा? म्हणजे तेवढं मोठं नाही, तुझ्याने जमेल ते. होय होय हो, करशील ना? काय काम तर सांगा. अरे 16 सहस्त्र गवळींचा मेळा मथुरे बाजारात चालला आहे. तू जाय ना. अरे जाऊ दे, हा. पण ते इथलं दूध, हा. आपल्या गोकुळातलं दूध हा. परराज्यात विकतात. विकी न. अरे पण आपल्या मुलांना ते मिळत नाही. हो आमचा हो देणार. देणार तुम्हाला? होय, भरपूर देतील. होय होय. मग माझे संकट आधी बघताय ऐकले ना, हा. तर मी हे काम करीन. ऐकले तर नाही, केलंच पाहिजे. होय हो, माझा आदेश आहे. तुला तसं मी करतोय, पण आमका जर काय दिलेली नाही तर तू हात मारणार परत. अरे तुला भरपूर देणार. भरपूर देते. होय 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 ना? होय. ये लंगड्या, लंगड्या, लंगडे काय म्हणता? अरे देवाने आमचं एक काम दिले नाही. कसला? अरे ह्या गवळे जाणार वाटेन 16-17 हजार. माका फक्त 17 आणि 18च माहिती. एवढे एवढे बाकी काय माहिती नाही. मी बाबा शिकलोय ना. देऊ सांगा काय आता काम. करायला तुम्ही का? हा? कराल ना? करतो. हे बाबा हे आमका नाही झोपाचा दोघांका. ना? छे, 16 काय तर 17-18 म्हटले नी मरवाची कर्मा. हो? छे, जमणारच नाही. अरे आपल्या जवळ माझे दोन मित्र, हा? माझे 2 मित्र, भयो. एक शिरपुआ हा. आणि एक तो येतो गाडग्यात तो रापाक असता तो नेपाळी नेपाळी तो हा. बोला बोला बोला. हा, घ्या घ्या. बोला तू बोला. बरं मी येतो. हा, हा. आणि मला मला तुम्ही सांग. ए शिरक्या, अरे लवकर ये. बाबा गाडी काय होतं कामा मोफत तुमच्या
या मागून झालो अरे खूप पाळ्या तो वाजो बागेतलो हा ह्यो तो मी पाळतो तो काटे मांडू आणि माझ्याकडे दांडू ह्याका काय समजता तो भारी येतो अरे बाहेर येतो म्हणजे काय काम काय करतो बागेत काय काम करतो आज चांगलं याला ती आंबे बाग खाता. मिळाला माझे पारा बिराण खात तावण नाही खा मग बरोबर अरे आता जमला तर बाबा देवान आमका एक काम दिले ना ह्या वाटेत बरेच वर्षे ना डांबर घातलेला नाही गाडीतला शाळेमधून सगळं डांबारून परत त्या दुरुस्त केलेला आता पहिला नाही होता ना तेव्हा आता ह्या रस्त्याचा कर घेऊ खाणे ना तेव्हा 16-17 गवळण या मथुरेबाजू जाणार पोराशी मीठ घालू या आधी हा पोराशी मीठ ओरा कसला मासाचा आणि काय तर ठरवलं आणि देवान काय तर सांगल्यान का बघूया त्यांच्या काढण्याखाली दही दूध कोणी काय व्हायचा काम सांगल्या हा त्याला ह्याका पण भरपूर ना काय सांगा तो बागेत मेलो सारखं वाटा कुटाळून का सांग काय ता हे त्या बागेचं तुझं ना तो हो, सांगायचा ते काय हिंदी सांग हिंदी हिंदीत हा? सांग. माका बाबा नाही माझ्या बागेत नाही बाजूच्या बागेत. पैसे ते महेश रानडे त्यांच्या बागेत राहतो पैसे ते महेश रानडे हो त्याने करून आणलं माझ्यावर आमच्याकडे येतो इधर से ना आया हूँ इधर से आया हूँ शाम का वो रानी साहब है ना उसका काम करता हूँ मैं और उसका बड़ा बड़ा आम है ना उधर वो आम रखता करता हूँ मैं बडा आहे बड़ा बड़ा हे काय म्हणता वांडर खाते म्हणता ये बड़ा बड़ा है हाँ? बड़ा बड़ा तो आम मिटकी है देते म्हणून सांगतात तो क्या हो गया मालूम है वो जो दाल खत्म हो गया चावल खत्म हो गया प्याज खत्म हो गया तो अभी वो रानी साहब है ना उसके पास वो पैसा मांगने को जाने का है मेरे को। ये देना बरोबर. देगा मेरे को दे देगा किधर रहता है वो इधरच इधरच आहे. इधर है। अरे वो साहब जी वो साहब जी 500 रुपया दे दो 500 रुपया दे दो ना कामगिरी सांगायला करू भैया अरे पैसे मागतात आता का दही दूध देऊया आधी भरपूर काय केलं पैसा हमें किधर दी जाता ना पोटात मेलो आणि दहीच देऊया. काय केलं पाटील आली ना आता जाऊ घेतो हो आधी काय देतात तो बघूया काय देतं तुला माहिती असतं ना दही दूध देतो दही दूध राहतो काय म्हणतो भैरो पुढे रो बाबा हा आणि भैरो मी बघतो आता येतो हा क्या करने का क्या है अरे असं आडवर आडवा होने का आडा आडा करने का क्या करने का है आडा झोपने का है अरे मैं तो बाबा आम की रखवाली करता हूँ मेरे को ये आड़ा टेढ़ा कुछ नहीं हे जमेगा बडा आंबा आहे बहुत बडा अरे बाबा मेरे को नहीं जमेगा ये इधर करेगा मग जमेगा काम करने का क्या है अरे तुझी माल तुटते का ते सांग. अरे वो साहब बोलो ना काम करने का क्या है अरे दूध खाने का लड़की का पकड़ने का है तो मेरी बीवी है उधर नेपाल में ये लड़की है ही गुडगुडी का गुडगुडी आता येतो झालो भया बिता रात हयानच झालं एका घेऊन येईल का झपाता नाही भेटो सुपारी काढू गेलो आता दूध देत तिथं खा व्यक्ती बोलते हा व्यक्ती वाला पडशी मेरे को लगता है ना वो व्यक्ती कैसा मारेगा तू इधर बहुत मंडळ समजा ते बघ. पकड़े बोलते तुम्हें डोळे फुटा नहीं नहीं वो ऐसा मारेगा इधर मालिक है तुम्हारा मालिक खोबड़ा वैसा नहीं देगा क्या खोबड़ा महंगा ये पैसा देने का नहीं है मालिक नहीं अभी देगा अभी देगा ए, ठीक है। 500 रुपया दाम जरा। इधर है, इधर है. अरे मेरे को अभी 500 रुपया देगा मिलेगा इधर बघता काय आता दही दूध नका इधर वाटणे करू हे सगळे थोडं. हा थोडा जाऊया ह्या बघ या चुकून राहावं. ह्या बरा आओ बरा
झाले माल कुटायचा हा काय कुठले काय म्हणते विचारला तुका अरे 8 दिवस झाला नाही 8 दिवस झाला नाही होय रे होय. गोळीच घेतात वरती आता. मावशीबाई काय लागतं जे काजीत नाही ना तुला. हा बरं. ए, आकल का? आकल का बाबा? हो, सलमान खान. आकडे, पुढच्या, पुढच्या का? त्या का बोला? मावशी आपण का भारी दिसते पुढे या, पुढे या. या लोकं माझा बघू नको तू. माझा लोकं बघू नको. आधी आम काय बोलला तुम्ही खय चाललास तुम्ही आधी आमच्या वाटेत आडवे कशाला आणि आम्ही त्याला उपायचा याची परिस्थिती काय त्याला नाही. उपाशी वाद काऊन मी लोपाड बघा हा कोण हा शिरको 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 तेव्हा ते समाधान आम्ही काय विचारतो का काय नको आधी पुढे जायचं ना आठाव त्यांचा बाबा आम्ही म्हणतो ते काय म्हणतो हे? थांबा थांबा आम्ही हे कशा केला कशा केला त्यांना समजती रे हा सांग तुका आधी ऐकू घेतला फटके आमका देवाला करगेव सांगलेलो करा ते हे बघ, हे तर काय कुठले आकडे आकडे तुझ्याकडे काय हा? माझ्याकडे चूप आहे तुका झाला काय समजत नाही ह्याच्याकडे काय ह्याच्याकडे काय हा? एका घेतलं याकडे, पुढे आधी. पण हा आहे कोण? हा? यो भारी माणूस कोण? तो नेपाळ तो काठमांडू तेव्हा ते आपल्या कोकणात सगळे नेपाळी भरले आहेत थोड्या दिवसांनी आता ते सगळे नेपाळी भरणार आहेत आपल्या कोकणात हा? डेंजर आदमी उठवणे गेला म्हणून कसा गेला आता तुम्हाला काय पाहिजे आमची वाट सोडा ना तुम्ही सामने बोला है छोड़ने का नहीं इसको कुछ बोलता काय रे, आम्ही काय रे भैया? आम्ही बाजारला जाऊन चला, बाजारात जाऊ. पॉटवर दही दूध या काय झालं? आल्यावर देतो आम्ही दही दूध तुम्ही आल्यावर वाट सोडा ये अगोदर बुट्टी आपने बोला है जाने का नहीं ए बुट्टी मत बोलना इसको बुट्टी नहीं है ये वो कौन है वो नंदा मौसी है. म्हातारा आहे म्हातारा आहे म्हातारा आहे म्हातारा आहे म्हातारा सगळं एकटाच आपण काय समजत नाही मौसीबाई सांग त्यांना ग काही अरे कळतच ताकद नाहीये. नव्हता कपडे आता तुम्ही नक्की सांगा, आमचं काय देणार आता? हिट झालाय. आधी आधी बाजारला जाऊन बाजारात आहे का नाही? खायला. हा? मौसीबाई, हा दही दूध काय? ए, थांबा. बरोबर देते म्हणता राधा मावशी आहे, दूध प्यायला. मी देतो कुठे अरे, अरे, ए, तुम्ही काय आणणार आधी? आम्ही दही दूध दूध प्रोडणी घेऊन जमा दे. मथुरे बाजारी. तू का या अरे ठकूची नाही ना नाही तर बराम करते आमचा आम्ही पोटात मेला आम्ही उपाशी मारो आता देवा आणता हे आता देवा नाही ना? आता नाही तुम्ही आमच्या घरी या नाही तर आम्ही बाजारला जाऊन येतो नंतर बाजारला जातो. घरात होय याच्या कार्यक्रम मावशीला ना आमचं घर सांग कुठे आहे ते
काय करा हे कुत्र्याचे हे कारीचे. अरे कुत्र्याच्या भोकर अरे भोकर आम्ही तर उचलून लावतो. सावध जा रे यार. आमची तिथेच आहे सगळ्यांची घरं ते बारके काम करावे थोडे बोला. हा भारी या. ह्या काय बारके काम करा. नको नको ती आमची नवीनच आहे सावत्र आहे यांच्यापासून तुला पण आहे तो भारी तिकडे दिसतात हा. आमची बाई उशीर होता आपल्याला आधीच उशीर झालाय आधी आपल्याला जाऊन सांगले ना का धरून रो मी लंगडोय माका झपणार मला आमच्या घरी यावं लागेल बोलावतो देते आम्ही भरपूर आहे शेअर हा नाही तर मला बाजूला मारते. बांधून हो देणार जाऊया रे बांधून देते काही ये साहब जी बाबू काय मैंने तो आज खाना भी नहीं पकाया वो साहब के पास 500 रुपए मांगा वो भी देता नहीं. तो आज खाना इधर ही पड़ेगा. चलो चलो चलो. मध्ये ह्याच्याकडे बरोबर नाही त्याच्याकडे हात माझ्याकडे लोणी आहे दोन्ही त्याच्याकडे काय हा? चला तुम्ही आम्ही घरी देतो नाही ना, त्याच्याकडे नाही लावत. आमचा फेऱ्याचा सुविधा सांगा तो भारी येतो. घराकडे जाऊ त्यांचे मावशीबाई चल जाऊया काय करूया येणार का? येणार नाही आणि आमची वाट बघत होती, आम्ही जातो. आधीच एक तर उशीर झालाय ऐकत आम्ही बोलतो समजा ना. घराकडे जाऊया काय देते भरपूर हा नाही तर मला सांगत मारते. मेरे को भी चाहिए. हा जाऊया मग जाऊया. नक्की द्यायच्या ना भरपूर भरपूर पोट हा? कुठे जागत द्या ना मग कुठे लागत कशामुळे हा? कुठं लागत येतं तुम्हाला कशाला? बांधून द्या ना हा बोललं हे काय हे काय काय केलं तर लावायचा तू हा? तो खाणार वा. दांडो. हा जाऊया चला तू पुढे तुला मुलं होतं ना होय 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 बाबा. तुम्ही पुढे चला. हा, चल. मावशीबाई, तुला घर माहिती आहे ना म्हणजे बरोबर हे घर सगळ्यांचं. आताच काय तुम्ही या या मावशीबाई या ना जरा या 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 राधे तू त्याला घे जरा त्याला उचलून पाज. तू भुकेला आहे तू भुकेला आहे
काय केलंय पाहूया. अरे धळगिरी आणि भरपूर अरे लंग्या काय सांगणार देवा पेंड्या काय झालं काय काय झालं चांगलं झालं भरपूर दिले घ्या काय मग राज्यामध्ये थोडं द्या म्हणून सांगितलं होतं काय झालं. अरे हा तुमचा कोण चित्र आहे. नेपाळी असतो नेपाळी बरोबर पत्ते काम केलं. मग गवळी कुठे आहे. गेलो नाही रे तो खात्री गेलो जाऊ मळ्यात. अरे हो जातील कशा बोल. आमका भरपूर दिल्याने सगळ्या नदी पार घ्या. मग ते दही दूध काय आहे ते लांब नाही मग? कुत्र्याच्या भाग बरंच असं त्याने आमका सांगल्यानी जवळ चला दाखवा चला बघूया. जाऊया रे ते आता नाहीत पण ना कशा जाऊया हा ते नाहीत ना तो नको दही दिल्याने थोडा पुढे जा परत अरे दिले बाबा आमका पोटान पोट आमका भरलं. आलं असतं. एक काम करा हा. मी आलोय म्हणून सांगा. होय अरे बघतोय नाही तर मी हो सांगू तू पण तिकडे जाऊन घायला जाऊ जा माका उशीर लागतो. मी नाही ना चांगलं अरे कृष्णदेव आले तुमचा. म्हणजे ही लय तूच जा. तू काय भरपूर देते परत जा बघ ती दही भरपूर खा देव इले देव होय वाटतं देव इले नको नको देव इले. त्यामुळे मी येऊ आकडे आधी चप्पल घालून ठेवून बोला, मग माफी मागा. आम्ही चुकलो मला क्षमा कर. चला बरं चला. होय चला चला पेंड्या चला. पडता भातुऱ्याला ग आला पडता भातुऱ्याला ग आला तुझ्या उगाला लागलं, उगाला
तर मित्रांनो अशा प्रकारे आजचो आपल्या रात्रीचो कार्यक्रम झालेलो हा. तोडको मोडकोच मनाचो लागत जग्यान बघल्या ना. काय जगा कसा वाटला कार्यक्रम? एक नंबर. 5 मिनिटाच्या रेसल विसल कोणत्याही गोष्टीचा काही नसताना लगेच केलेलो हा. तुम्ही बघलाच असाल, आता बघून हैराण झाला असाल. कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला सगळा. अशा प्रकारे आता आपण इथेच थांबूया. गाणी मी नंतर